ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। सध्या जिथं तिथं एकच चर्चा आहे ती म्हणजे आंगणेवाडीच्या जत्रेची आणि भाजपच्या ऐतिहासिक राज्यसभेची। भाजपसह कोकणच्या इतिहासातील माइलस्टोन ठरणाऱ्या या राज्यसभेसाठी भाजपच्या दिग्गज नेते मंडळींनी कंबर कसली आहे। राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह कॅबिनेट उपस्थित राहणार असल्यानं परफेक्शनवर भर देण्यात आलाय। न भूतो न भविष्यती होणाऱ्या या राज्यसभेसाठी काही क्षण बाकी असल्यानं युद्ध पातळीवर काम सुरू आहे। पाहुयात याच संदर्भातला स्पेशल रिपोर्ट। आंगणेवाडीतील राजेशाही सभेसाठी सिंधुदुर्ग भाजपची यंत्रणा कामाला लागली आहे। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अर्ध मंत्रिमंडळ सिंधुदुर्गात येणार आहे। या सभेचा खास राजेशाही थाट पाहायला मिळणार आहे। महाराष्ट्राच्या इतिहासातील ही भव्य दिव्य सभा कोकणात होणार असल्यानं सगळ्यांचं लक्ष वेधलंय। त्यासाठी अत्यंत लक्षवेधी असं स्टेज बनवण्यात आलंय, ज्या स्टेजवर भाजपच्या मंत्री आणि महत्त्वाच्या नेते मंडळींसह तब्बल 550 पदाधिकारी बसू शकतात। तर स्टेजच्या समोरच तब्बल 50,000हून अधिक जनसमुदाय असेल। हे स्टेज 4th डायमेन्शन ही कंपनी उभारत असून 121 बाय 180 बाय 80 आकाराचं आणि 50 फूट उंचीचं हे स्टेज आहे। स्टेजवर एका बाजूला मंत्री, सरपंच, दुसऱ्या बाजूला उपसरपंच आणि अन्य पदाधिकारी अशी एखाद्या राजदरबारासारखी अगदी वैशिष्ट्यपूर्ण बैठक व्यवस्था करण्यात आली आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गड आणि किल्ले यावर आधारित हे डिझाईन बनवण्यात आलं असून तब्बल 200हून अधिक कारागीर यासाठी अहोरात्र परिश्रम घेत आहेत। या सगळ्यावर जिल्हाध्यक्ष राजन तेली जातीनिशी लक्ष ठेवून आहे। या ऐतिहासिक सभा होण्यासाठी आंगणेवाडीत ठाण मांडून बसले। त्यांच्या सोबतीला भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची फौज तैनात आहे। या सभेचा शाही थाट भाजपचे जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीचे सदस्य यांसह तळागाळातील सर्वसामान्य अनुभवणार आहे। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या होणाऱ्या या विक्रमी सभेसाठी जिल्हाध्यक्ष राजन तेली, जिल्हा बँक उपाध्यक्ष अतुल काळसेकर, अशोक सावंत, बाबा परब, रणजित देसाई, महेश सारंग, प्रभाकर सावंत, धोंडी चिंदरकर, मनोज रावराणे, प्रमोद रावराणे, बाळू देसाई, संजू परब, विशाल परब, महेश मांजरेकर, भाई सावंत असे भाजपचे पदाधिकारी दिवस रात्र मेहनत घेत आहेत। सभेसाठी आता अवघे काही क्षण शिल्लक राहिल्यानं सर्वांनी जंग पछाडली आहे। पालकमंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार भाजप प्रदेश सचिव निलेश राणे, आमदार नितेश राणे यांचे यासाठी बॅकिंग आहे। आंगणेवाडी जत्रेच्या इतिहासात पहिल्यांदाच मंदिरापर्यंतचे सर्व रस्ते चकचकीत झाले, तर पहिल्यांदाच इथं मोबाईल कनेक्टिव्हिटी भाविकांना मिळणार आहे। विशेष म्हणजे रवींद्र चव्हाण यांच्या पालकमंत्री पदाच्या कारकिर्दीत या सर्व सुविधा भाविकांना मिळणार असल्यानं समाधान व्यक्त करण्यात येत आहे। आता या राजेशाही सभेसाठी अवघे काही तास शिल्लक राहिल्यानं भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली यांच्या नेतृत्वाखाली युद्ध पातळीवर काम सुरू आहे। एकूणच अशा या वेगळ्या माहोलमुळे ही सभा सिंधुदुर्गातली ऐतिहासिक सभा तर ठरणारच आहे, परंतु कोकणच्या विकासासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून या सभेत मोठ्या निधीची घोषणा होण्याचीही शक्यता आहे। त्यासाठीही ही सभा ऐतिहासिक ठरणार आहे। मात्र सध्या गल्लीपासून दिल्लीपर्यंत एकच चर्चा रंगली आहे, ती आंगणेवाडीची जत्रा आणि भाजपच्या ऐतिहासिक राज्यसभेची। ब्युरो रिपोर्ट, कोकण 7 लाईव्ह। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।